पुलाव सब्जी है दोपहर में खाने का। इधर से जा भैया, इधर से जा। बस बस आगे आड़ूंगा। रेडी देंगे इंजोत तबे तू ये आमचे पण तू गाल दो काय काय मारे दिनेश एक फोटो का ते आता एवर चालू आहे येऊन हांगा माड्याला हांगा हाडला फोटो घालते येऊन फोटो काढ ब्राडो मॅन गो तू ना पोस्ट यार दिनेश ऐसे जा माझ्या वचन तू जा उधर है 3 पॉइंट है हमारा ये लंच का उधर डिग्री पुढे चोरून काढा कितले हजार दोन कितले हजार जोडून कोणी फोटून दे इतना आदमी उधर 150 है ना कितना दोनों बार आने का